हॅलो. आणि नक्कीच पहिलं षटक हाताळत असताना चांगलं षटक इथे हाताळलं गेलं आणि गोलंदाजाचं नाव सर्वेश. वैयक्तिक पहिल्या संघाकडून दुसरं षटक घेऊन येताना दिसेल. सर्व चांगली गोलंदाजी केली जाते. सर्वेश याच्याकडून देखील या मैदानावरती एकदा खेळताना बघितलं होतं. नक्कीच उपविजेता संघ झाला होता एक ग्रामपंचायत संघामध्ये महापुरुष पोलीस संघ. इथे मात्र चांगला चेंडू हाताळला गेला आणि ओमकार तंबूच्या आसऱ्याला येताना दिसेल बोल्ड स्वरूपामध्ये. कारण मित्रांनो ह्या स्पर्धा देखील संपन्न करत असताना पोलिसांचं देखील तेवढंच सहकार्य असतं या स्पर्धेला. कारण GPL सारखी मोठी स्पर्धा आपण भरवत असताना नक्कीच आपल्याला 12 ते 1 वाजतो. त्यावेळी देखील यांचं मोलाचं सहकार्य असतं. त्यामुळे नक्कीच आपण त्यांना देखील सहकार्य करताना दिसतो. आणि 9 चेंडू असेल प्लस 1 धावाच्या 2 धावा दिल्या जातात या चेंडूवरती. या 2 धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल 8 धावा. बघूया एक्झिबिशन मॅच चालू असेल. पोलीस मित्र वर्सेस बेस्ट ऑफ पोलीस वर्सेस बेस्ट ऑफ MPL हे दोन्ही संघ खेळताना दिसतात या मैदानावरती. आता मात्र प्रथमेश याच्या फलंदाजीमधून 4 धावा येताना दिसत आहेत. धावसंख्या होताना दिसेल 12 धावा. पुन्हा एकदा सामना करेल सर्वेश आणि इथे मात्र पुन्हा एकदा गाडी तंबूच्या आसऱ्याला येताना दिसेल. प्रथमेश देखील तंबूच्या आसऱ्याला येताना दिसत. इथे मात्र हजेरी लावली जाते बेस्ट ऑफ MPL संघाकडून या मैदानावरती. नक्कीच एक आनंद दुगणात करायचं यासाठी या मैदानावरती खेळण्यासाठी आपले पोलीस मित्र नक्कीच वेळात वेळ काढून इथे खेळण्यासाठी मैदानावरती दाखल झालेत. 2 षटकाखेरीज संघाची धावसंख्या होताना दिसेल 2 गडी बाद. ह्या लाईनच्या आतमध्ये प्लेयर ठेवायचा नाहीये. सॉरी इकडे इकडे 1च्या पाठीमागे 1च्या पाठीमागे 3. हा तिकडून प्लेयर हलवायचे नाहीयेत तुमचे तिन्ही पण. तिकडे 3 पण राहतील. सर्वेश दादा तुम्ही